आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल। हिंगोली येथील औंढा नागनाथ तालुक्यातील केळीपाझर तलावात सिद्धेश्वर धरणाचे पाणी सोडण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी सोमवारी गोळेगाव कालव्यात उतरून जलसमाधी आंदोलन केले। गेल्या अनेक दिवसांपासून शासनाकडे पाठपुरावा करूनही दखल घेतली जात नसल्याने शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला। हिंगोली पाटबंधारे विभागाचे अभियंता पत्की यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन तात्पुरते मागे घेण्यात आले। कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी औंढा नागनाथ पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता। शासनाने तातडीने पाणी प्रश्न सोडवावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला। लोकप्रबोधन मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्र प्रतिनिधी सचिन मेधळे, हिंगोली। 100 किलोमीटर 150 किलोमीटर पर्यंत पाणी जाते। हे कयाधू नदीला बोगदा खोदून इसापूर धरणात पाणी नेऊ शकतात, पण 2 किलोमीटर अंतर असलेल्या पाझर तलावात केळीच्या पाणी सोडू शकत नाही। ही शासनाने दखल घ्यावी।